आज आपण घरच्या घरी ढाबा स्टाईल छोले बनवणार आहोत। हा एक मसालेदार आणि स्वादिष्ट भारतीय पदार्थ आहे जो भटुऱ्यांसोबत किंवा नानसोबत खायला खूप चविष्ट लागतो। चला अगदी सोप्या पद्धतीने चवदार छोले कसे तयार करायचे ते पाहूया। जर तुम्हाला ग्रेव्ही जरा जाडसर हवी असेल तर या व्हिडिओमध्ये एक खास टिप सांगितली आहे, ती नक्की बघा। नमस्कार, वेलकम टू अनुश्रीज होमली डिलाइट्स। चला तर मग रेसिपी सुरू करूया। आपले ढाबा स्टाईल छोले तयार आहेत। रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत स्वादिष्ट जेवणाचा आनंद घ्या।